भाग्य कर्म लाभाचा संयोग, उन्नतीचा तिहेरी योग। भगवत गीता में लिखा है कि जब किसी समस्या का जन्म होता है तो साथ में उसके समाधान का भी जन्म होता है। अर्थात या जगात अशी कोणतीच समस्या नाही की ज्यावर समाधान उपलब्ध नाही। ही बाब मकर जातकांनी प्रामुख्याने या सप्टेंबर महिन्यात लक्षात घ्यावी। नमस्कार, मी ॲस्ट्रो गुरुमन डॉक्टर ज्योती जोशी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। सप्टेंबर 2021 या महिन्यातील राशी भविष्य आपण दररोज समजून घेत आहोत। त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीचं भविष्य आपण जाणून घेणार आहोत। मकर राशीच्या जातकांसाठी वेगवेगळ्या दृष्टीने सप्टेंबर महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत। तुमचा राशी स्वामी भविष्याचा तुम्ही लाभ घ्यावा। तसंच तुमच्या मित्रांना त्यांच्या राशीचे, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे भविष्य शेअर करायला विसरू नका। व्यक्तिमत्व 7.5च्या मधल्या टप्प्यातून प्रवास करताना शनी म्हणजे जबाबदारी आणि चंद्र म्हणजे मन होय। मनाने जबाबदाऱ्या स्वीकारणं आणि त्याची अंमलबजावणी करणं याचा तुम्ही स्वीकार केलेला आहे। त्यामुळे सगळ्या जबाबदाऱ्या निभवत कर्तव्य पूर्ण करत तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होत आहे। व्यक्तिमत्व या दृष्टीने जेव्हा आपण पाहतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते। मकर राशीचे राशी स्वामी शनी महाराज हे स्वराशीतून गोचर करीत आहेत। त्यांचं हे गोचर मकर राशीला बऱ्यापैकी परस्पर विरुद्ध परिणाम देत आहे। म्हणजे एकीकडे व्यक्तिमत्व प्रगल्भ होत आहे, जबाबदाऱ्या स्वीकारण्याची वृत्ती वाढत आहे, आणि दुसरीकडे शनी महाराजांची स्वतःची रास असली तरी ते न्यायाधीश आहे। ते कुठेही कोणतीही सूट स्वतःच्या राशीच्या जातकांना देत नाहीत। सगळ्यांना समान न्याय हा त्यांचा मूळ गुणधर्म आहे आणि त्याला अनुसरून स्वतःच्या राशीला देखील ते माफ करत नाही। या सर्व वाटचालीतून मकर रास समृद्ध होत आहे। कुटुंब कौटुंबिक दृष्टीने विचार केला असता मकर राशीच्या कुटुंब स्थानात गेली काही दिवस गुरु महाराज वक्री अवस्थेत विराजमान झाले होते। ते आता वक्री अवस्थेतच तुमच्या राशीत येऊन नीचीचे होतील। त्यामुळे काही बाबतीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी सौख्य प्राप्त होईल। विशेषतः संतती, जोडीदार यांचं विशेष सौख्य तुम्हाला प्राप्त होईल, कारण गुरु महाराजांचा इथे नीचभंग होत आहे। या काळात भाग्यात वाढ होईल। एकंदरीत कौटुंबिक आघाडीवर आई-वडिलांचं प्रेम, आशीर्वाद, जोडीदाराचं सहकार्य, संततीची आज्ञाधारकता असे बरेच लाभ तुम्हाला या महिन्यात प्राप्त होतील। त्याचा जास्तीत जास्त सदुपयोग करून घ्या। परिश्रम आणि पराक्रम या दृष्टीने विचार केला असता सप्टेंबर महिना मकर जातकांसाठी परस्पर विरोधाभासाचा आहे। कारण तुमच्या परिश्रमाचे कारक ग्रह गुरु महाराज हे स्वतः तुमच्या राशीत येत आहेत। तिथे ते नीचीचे होतील। परिणामी एकीकडे कार्य करण्याची प्रेरणा आणि दुसरीकडे ती नाकारण्याची इच्छा अशा विरोधाभासातून तुमचा प्रवास सुरू राहील। अनेक वेळा खूप उत्साहाने तुम्हाला काम करावंसं वाटेल, परंतु त्याच वेळी विरोधी भावना देखील मनात तयार होईल। ही बाब लक्षात घेऊन या महिन्यात वाटचाल करा। मनाला जास्तीत जास्त एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून या स्थितीचा तुम्हाला जास्त त्रास होणार नाही। वास्तू, वाहन, जमीन आणि सुखशांती या दृष्टीने विचार केला असता चतुर्थेशा ग्रह महत्त्वाचा ठरतो। मागील महिन्यात तो तुमच्या अष्टम स्थानातून प्रवास करीत असला तरी त्याच्या मित्राच्या राशीतून त्याचा प्रवास सुरू होता की ज्याने तुम्हाला अचानक अनपेक्षितपणे विविध संधी उपलब्ध करून दिल्या। आता 6 सप्टेंबर रोजी तो तुमच्या भाग्यस्थानात जाणार आहे।
केंद्राचा स्वामी जेव्हा त्रिकोणात जातो तेव्हा त्या सौख्यात नक्कीच वाढ होते. त्याला अनुसरून गृहसौख्य वाढेल, घरातील सुखशांती वाढेल. मात्र वास्तूचे योग अजून तुमच्यासाठी निर्माण झालेले नाहीत. त्यामुळे जे जातक या काळात नवीन वास्तू घेण्याचं नियोजन करत असतील त्यांनी थोडं थांबून घ्यायला हवं, कारण या गोष्टी आपण रोज घेत नसतो. योग्य आणि शुभ ग्रहस्थितीची वाट पहा, जेणेकरून घेतलेल्या वास्तूतून तुम्हाला लाभ, आनंद आणि सौख्याची पुरेपूर प्राप्ती होऊ शकेल. अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल. ज्योतिषशास्त्रावर माझी 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, ज्यात शास्त्रीय माहिती अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत उपलब्ध आहे. ज्योतिषशास्त्र अबकड भाग 1, भाग 2, भाग 3, अष्टक वर्ग, अचूक फलादेशाचा उत्तम मार्ग, 12 भाव, 1 लग्नेश आणि पंचांग असे पाहावे, अशी ही 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे. त्यांचा लाभ घ्यावा. शिक्षण व इष्टदेवाचं सहकार्य या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पंचमेश हा ग्रह अत्यंत महत्त्वाचा ठरतो. मकर राशीचा पंचमेश पंचमाच्या पंचमात ही शुभ स्थिती तुमच्यासाठी निर्माण झालेली आहे. मात्र तुमचे पंचमेश शुक्र ग्रह 6 सप्टेंबर रोजी राशी बदल करून तुमच्या दशम स्थानात जातील. तरी देखील त्रिकोणाचा स्वामी केंद्रात जाईल आणि ती तुमच्यासाठी शुभ स्थिती असेल. त्याशिवाय तो स्वराशीत जाईल, म्हणजे आतापर्यंत त्याचा नीचभंग राजयोग सुरू होता, आता तो स्वराशीत जाईल, म्हणजे ती स्थिती देखील तुमच्यासाठी शुभदायक ठरेल. त्याचा परिणाम म्हणजे या काळात तुम्हाला भरघोस शैक्षणिक यश प्राप्त होईल. विशेषतः जे जातक कलेच्या सेक्टरमध्ये, मॅनेजमेंट सेक्टरमध्ये, टेक्निकल सेक्टरमध्ये किंवा मेडिकल सेक्टरमध्ये शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम आहे. या काळात जास्तीत जास्त अभ्यास करा, जेणेकरून जास्तीत जास्त यश तुमच्या पदरात पडेल. आरोग्य, कर्ज, स्पर्धक आणि हितशत्रू या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा षष्टेश हा ग्रह महत्त्वाचा ठरतो. त्यानुसार तुमचा षष्टेश बुध हा ग्रह आपल्या स्वराशीत, मूळ त्रिकोण राशीत आणि उच्चीचा होऊन तुमच्या भाग्यस्थानात बसलेला आहे. त्यामुळे तो स्वतःच भाग्य समृद्ध करीत आहे. या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. स्पर्धक आणि हितशत्रू स्वतःहून माघार घेतील. ज्या जातकांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. इच्छापूर्तीचे अनेक मार्ग इथून खुले होत आहे, त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मकर जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी खूप मोठ्या संधी या काळात निर्माण होतील. त्या तुलनेत व्यावसायिक जातकांना थोडा संघर्ष असेल, तरी भाग्याची साथ भरपूर असल्यामुळे नोकरी व व्यवसायात बऱ्यापैकी उत्तम प्रगतीच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होत आहे. विशेषतः जे जातक इन्शुरन्स सेक्टरमध्ये कार्यरत असतील तर या काळात खूप मोठा लाभ तुमच्या पदरात पडू शकतो. त्यामुळे या लाभदायक काळाचा तुम्ही जास्तीत जास्त सदुपयोग करून घ्या. भाग्याच्या दृष्टीने विचार केला असता सप्टेंबर महिना मकर जातकांसाठी भाग्योदयाचा राहील, कारण भाग्येश भाग्यात ही शुभ स्थिती तुमच्यासाठी निर्माण झाली आहे. त्यातल्या त्यात हा भाग्येश मूळ त्रिकोण राशीत उच्चीचा असल्यामुळे त्याची शुभता अजून वाढलेली आहे. थोडक्यात या काळात तुम्हाला भाग्यापासून भरभरून सहकार्य प्राप्त होईल. कुठलीही गोष्ट तुम्हाला भाग्याने सहज प्राप्त होऊ शकते. मात्र भाग्याची साथ आहे म्हटल्यावर जर कर्माकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर भाग्याचं प्रमाण कमी होईल. ही बाब लक्षात ठेवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सप्टेंबर महिना मकर जातकांसाठी मोठा कर्मप्रधान राहील, कारण तुमच्या कर्मेश शुक्र
हा ग्रह महिन्याच्या सुरुवातीलाच भाग्यस्थानात विराजमान आहे. 6 सप्टेंबरला तो तुमच्या कर्मस्थानात स्वराशीत येईल. म्हणजे कर्मस्थानात ही स्थिती निर्माण होईल आणि भाग्य आणि कर्म हे दोन्ही एकाच वेळी समृद्ध होणार आहेत. जेव्हा भाग्य आणि कर्म एकाच वेळी समृद्ध होत असतात तेव्हा शुभफळांची प्राप्ती वाढलेली असते. कारण भाग्याशिवाय कर्म आणि कर्माशिवाय भाग्य हे कायम अपूर्ण असतात. अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल. ज्योतिषशास्त्रावर माझी 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, ज्यात शास्त्रीय माहिती अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत उपलब्ध आहे. ज्योतिषशास्त्र अबकड भाग 1, भाग 2, भाग 3, अष्टक वर्ग, अचूक फलादेशाचा उत्तम मार्ग, 12 भाव, 1 लग्नेश आणि पंचांग असे पाहावे, अशी ही 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे. त्यांचा लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने सप्टेंबर महिन्यात मकर जातकांना भरभरून लाभ प्राप्त होईल. लाभ किंवा इच्छापूर्ती ज्याला आपण म्हणतो, त्या इच्छापूर्तीचा काळ तुमच्यासाठी जवळ आलेला आहे. 6 सप्टेंबर रोजी तुमचा लाभेश असलेला ग्रह तुमच्या भाग्यात पोचेल. म्हणजे तुम्ही मनात एखादी इच्छा धराल, त्यानुसार कर्म करावं आणि भाग्याने त्याला साथ द्यावी. असं एक तिहेरी सूत्र जुळून येईल जे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. त्याचा जास्तीत जास्त सदुपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने जेव्हा आपण सप्टेंबर महिन्याचा विचार करतो तर जे मकर जातक परदेशात आहेत त्यांना अचानक मोठे खर्च करावे लागणं, काही समस्या निर्माण होणं, काही प्रश्नांना सामोरे जावं लागणं यासारखे प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यांनी त्याबाबत विशेषतः काळजी घ्यावी. भारतीय जातकांना देखील खर्चाचे प्रसंग येतील, मात्र त्याचा त्यांना तेवढा त्रास होणार नाही. थोडक्यात जे मकर जातक परदेशात आहेत त्यांनी विशेषत्वाने या काळात स्वतःची काळजी घ्यायची आहे. आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, ते त्यांच्यासाठी लाभदायक राहील. शुभ व ताणतणावाचे दिवस. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे असतात. त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मकर जातकांसाठी 9, 18 आणि 28 सप्टेंबर हे दिवस शुभ आहेत. म्हणून महत्त्वाची कामं या दिवसात पूर्ण करा. तसंच 7, 16 आणि 25 हे सप्टेंबर हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. या दिवसात स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपाय. सांसारिक आयुष्य जगताना अनेक अडचणी येतात, समस्या असतात, वास्तूचे प्रश्न असतात, कौटुंबिक समस्या असतात. त्याला अनुसरून श्रीकृष्णाचे 12 मंत्र आहे. ते जर प्रत्येकाने म्हटले तर आयुष्यातील प्रतिकूल काळात अनुकूल उपाय आपल्याला सापडत असतो किंवा त्यातून मार्ग सापडत असतो. मात्र प्रत्येकाला एका वेळी 12 मंत्राचा जप करणं आजच्या काळात तरी कठीण होईल. म्हणून आपण राशीनुसार मंत्रांची विभागणी केली आहे. त्यानुसार मकर जातकांनी नंदपुत्राय श्यामलांगाय बालव पुष्पे कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा या मंत्राचा दररोज जप केल्यास अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होईल. विशेषतः या भाद्रपद महिन्यात
की ज्या महिन्यात महालक्ष्मी, गणेश चतुर्थी, अनंत चतुर्दशी, श्राद्ध पक्ष सुरू होणार आहे, या सगळ्यांचा विचार करता या उपायांचा शुभ लाभ प्राप्त होईल. अशा प्रकारे आम्ही मेष ते मीन 12 राशींसाठी 12 व्हिडिओ तयार केलेले आहेत. त्याचा लाभ आपण अवश्य घ्या. तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते. म्हणून प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब दी चॅनल. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.